काय होईल याचा विचार करी बसलो असतो तर मग तुझा सकाळचा कुंकू मुसावळा असतो तुला मी तुझ्या कुंकूचा संरक्षण केलंय पुढे काय होईल ते होऊ दे फाशी ठरलेली आहे त्याला ठार का मारलं तुम्ही गेलेल्याबद्दल वाईट बोलू नये पण त्याची लायकी तशी तेव्हा मी काय करणार दोन्ही बाजूने दोघांनी हल्ला केला पण मी काही केस सावध नव्हतो कृष्णकांतच्या हातातील चाकू घेऊन नरेंद्रला नमस्काराला पाठवलं कृष्णकांतला चित्त व्हायला लागलं शेवटी पारा चला म्हणून वाटला नाही तर नरेंद्र बरोबर त्याची तुला तिरडी धरायला लावला होता मी आता पोलीस येतील पोलीस येतील आता पोलीस येतील मला पकडून देतील नंतर फाशीची शिक्षा माहित आहे मला तू सांगायची गरज नाही अगं जे होणार असेल ते होईल तू काळजी करू नकोस बोलू तू तरी कसं विचार आहे तुम्हाला पकडून दिल्यानंतर मग मी काय करू ते तुझ्या देवाला विचार नाही तर त्या आल्या देवाला विचार देवाला दोष देऊ नका आपण माणसाने चुका करायच्या आणि देवाला दोष द्यायचा आता त्या देवाला मिठी मारून बस मला काही सांगू नकोस हे बघ आता जातो मी नाही नाही मी तुम्हाला जाऊ देणार नाही कुठं जाणार आहात तुम्ही बघा वाट होते तिकडं बघा माझ्या पोलिसांनी मला पकडून देतील हा संशय मला सुटण्यासाठी मला हे गाव सोडून कुणातरी गेला पाहिजे पण मी तुम्हाला जाऊ देणार नाही बघा बायको आहेस किस्सा छान हे बघ वाट फोड माझी नाही माझा प्राण गेला तरी मी तुम्हाला इथून जाऊ देणार नाही उमा हे बघ उगीच माझा अंत पाहू नकोस बाजूला हो घ्या माझा जीव घ्या आणि व्हा मोकळे त्याच्या आईला उलटे बोलते चाली